हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्मार्ट एक्झाम. मित्रांनो, आजचे हे ट्रिक लेक्चर अत्यंत इम्पॉर्टंट आहे, कारण या ट्रिक लेक्चरमध्ये आपण महत्त्वाच्या 5 ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यावर परीक्षांमध्ये अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आले आहेत. आता सुरुवातीला आपण महाराष्ट्रातील प्रमुख पठारे पाहू. परीक्षेच्या दृष्टीने जी पठारे इम्पॉर्टंट आहेत तीच पठारे आपण पाहू. आता ती प्रमुख पठारे कोणकोणती ते सुरुवातीला पहा. तोरळमाळ, महाबळेश्वर, नगर, सासवड, औंध, खानापूर. तर ही झाली महाराष्ट्रातील प्रमुख पठारे. ही पठारे लक्षात कशी ठेवायची यासाठी एक कीवर्ड आहे, तो पहा. तो म्हणजे तो मनासारखा. कोणता? तो मनासारखा. यामध्ये तो, म, न, स आणि ख हे महत्त्वाचे कीवर्ड्स आहेत. ते वापरायचे कसे ते पहा. आता तो तोरळमाळ, म महाबळेश्वर, न नगर, सा सासवड, औंध तसेच आणि खा खानापूर. तर पहा किती सोप्या पद्धतीने आपण प्रमुख पठारे पाठ केली. मित्रांनो, अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केले नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओ आपण नेहमी अपलोड करत असतो. आता आपण महाराष्ट्रातील प्रमुख जलदुर्ग लक्षात ठेवू. परीक्षेच्या दृष्टीने जे जलदुर्ग इम्पॉर्टंट आहेत तेच जलदुर्ग आपण पाहू. ते जलदुर्ग कोणकोणते ते सुरुवातीला पहा. वसई, अर्नाळा, जंजिरा, जयगड, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग. तर हे झाले महाराष्ट्रातील प्रमुख जलदुर्ग. हे जलदुर्ग लक्षात कसे ठेवायचे यासाठी एक कीवर्ड आहे, तो पहा. वाज JSVS म्हणजेच VAJSVS. यामध्ये VAJSVS हे महत्त्वाचे कीवर्ड्स आहेत. ते वापरायचे कसे ते पहा. V वसई, A अर्नाळा, J जंजिरा, J जयगड, S सुवर्णदुर्ग, V विजयदुर्ग आणि S सिंधुदुर्ग. तर पहा किती सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्रातील प्रमुख जलदुर्ग तोंडपाठ केले आहे. आता आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ पाहू, जे अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. सुरुवातीला ते मतदारसंघ कोणकोणते हे आपण जाणून घेऊ. यामध्ये दिंडोरी, पालघर, चिमूर, नंदुरबार. तर हे झाले महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ जे अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. आता हे लक्षात कसे ठेवायचे यासाठी काही कीवर्ड्स आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यामध्ये दीपाचा नंदू कोठे गेला. कोणता? दीपाचा नंदू कोठे गेला. यामध्ये द, प, च आणि नंदू हे इम्पॉर्टंट कीवर्ड्स आहेत. याचा वापर कसा करायचा ते पहा. दी दिंडोरी, पा पालघर, चा चिमूर आणि नंदू नंदुरबार. तर पहा किती सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्रातील राखीव लोकसभा मतदारसंघ तोंडपाठ केले आहेत. मित्रांनो, हे ट्रिक लेक्चर खरंच तुम्हाला युजफुल वाटत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनललाही सबस्क्राईब करा. आता आपण महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे तोंडपाठ करू. परीक्षेच्या दृष्टीने जी शिखरे इम्पॉर्टंट आहेत ती शिखरे आपण पाहू. ती शिखरे कोणकोणती ते सुरुवातीला पहा. कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी आणि तोरणा. तर ही आहेत महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. परीक्षेच्या दृष्टीने आपण फक्त या शिखरांवर ट्रिक पाहू. त्यासाठी एक कीवर्ड लक्षात ठेवा, तो म्हणजे क सा मी हसतो. कोणता? क सा मी हसतो. यामध्ये क, स, मी, ह, स, तो हे महत्त्वाचे कीवर्ड्स आहेत. याचा वापर कसा करायचा तो पहा. क कळसुबाई, सा साल्हेर, मी महाबळेश्वर, ह हरिश्चंद्रगड, स सप्तशृंगी आणि तो तोरणा. तर पहा किती सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे तोंडपाठ केली आहेत. आता आपण महाराष्ट्रातील प्रमुख डोंगर रांगा आणि त्या दरम्यान वाहणाऱ्या नद्या लक्षात ठेवू. सुरुवातीला त्या डोंगर रांगा कोणकोणत्या आणि दरम्यान कोणत्या नद्या वाहतात ते आपण पाहू. सातमाळा अजिंठा डोंगर रांगा आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा. या दरम्यान गोदावरी नदी वाहते. हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा आणि शंभू महादेव डोंगर रांगा या दरम्यान भीमा नदी वाहते आणि कृष्णा नदी शंभू महादेव डोंगर रांगांच्या दक्षिणेला वाहते. आता हे पाठ करण्यासाठी एक कीवर्ड लक्षात ठेवा, तो म्हणजे साहस गोबी खाऊन. कोणता? साहस गोबी खाऊन. आता याचा वापर कसा करायचा तेही आपण पाहू. सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, ग गोदावरी नदी, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा, भ भीमा नदी, शंभू महादेव डोंगर रांगा आणि खा कृष्णा नदी. तर पहा किती सोप्या पद्धतीने आपण महाराष्ट्रातील प्रमुख डोंगर रांगा आणि दरम्यान वाहणाऱ्या नद्या पाठ केल्या. मित्रांनो, यावर आपण एक सेपरेट डिटेल MPSC ट्रिक लेक्चर बनवलेले आहे. त्याची लिंक आय बटनवर दिली आहे, ती तुम्ही नक्की पहा. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे कोकणातील नद्या, कोकणातील खाड्या, जिल्हा विभाजन, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागांचे क्षेत्रफळ यावर देखील आपण शॉर्ट ट्रिकचे सेपरेट लेक्चर बनवलेले आहे. त्यामुळे त्याचा समावेश आपण या लेक्चरमध्ये केला नाही. त्या ट्रिक्स
तुम्ही आपल्या चॅनलवर MPSC ट्रिक्स या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता आणि या प्रकारच्या अनेक ट्रिक्स सब्जेक्ट वाईज आपल्या चॅनलवर आहेत, त्याही तुम्ही पहा. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर डेली करंट अफेअर्स, वीकली करंट अफेअर्स लेक्चर देखील आपल्या चॅनलवर आहेत. ते लेक्चरही तुम्ही पहा, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि अशाच स्वरूपाच्या ट्रिक्स पुढेही मिळाव्या यासाठी या आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि याचा फायदा तुमच्या मित्रांना होण्यासाठी या ट्रिक्स तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि या ट्रिक्सला प्लीज लाईक करा. कारण ज्यावेळी तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला अजून प्रोत्साहन मिळते आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्ही जास्त एफर्ट्स घेत असतो. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.